चांगलं गुड हेल्थी डाएट खाल्लं तर ते पचवायचं कसं? देर आर 3 एनिमीज दॅट इज हरी, वरी अँड करी. आपण आपल्या पोटाचं युनिव्हर्सल डस्टबिन करून टाकलं. सॅलड्स आर हेल्दी विच इज नॉट. आठवड्यातनं एखाद्या वेळेस बाहेर खाण्याला हरकत नाही. लिव्हर हा एकमेव ऑर्गन असा आहे की पुन्हा रिजनरेट होतो शरीरातला. फक्त अल्कोहोलमुळं लिव्हर डॅमेज होत नाही. नमस्कार. प्रुडंटच्या आरोग्य मंत्रा ह्या कार्यावळीत तुमका सगळ्यांक येवकार. आम्ही या कार्यावळीत वेगवेगळे दुयेसाबद्दल उलयतले आणि जाणून घेतले की आमकां होमिओपॅथी कशी ह्या दुयेसांतल्यान मात दिवपाक मदत करतली. आणि हे जाणून घेवपाक आयज आमच्या मदीं आसा डॉक्टर सरनोबत होलिस्टिक हेल्थ केअर अँड होमिओपॅथिक रिसर्च सेंटर अँड लुशास कॉस्मेटॉलॉजी ची डॉक्टर सोनाली सरनोबत. डॉक्टर, वेलकम टू द शो. मला वाटतं तुम्हाला अशी वेगळी ओळख करून द्यायची गरज नाही, कारण तुमकां याद आसतली काही वर्सां पयलीं एक सिरीज असली आमची, तातूंत दोतोर नियमितपणे येताली आमकां आणि मार्गदर्शन करताली वेगवेगळ्या दुयेंसाचेर. आणि त्या हितूंतल्यान म्हाका दिसता इतको आमकां रिस्पॉन्स आयलो. म्हाका अजून कॉल येता, म्हाका अजून लोक विचारता मेसेजीस, आणि मी तुम्हाला इम्प्रेस करण्यासाठी नाही सांगत, खरंच जेन्युइनली म्हाका कोणूय विचारता तेन्ना तेन्ना आमी तुमची याद काडटा. आणि आजचो एक योगायोग आयज आयला की आयज दोतोर आमच्या मदीं आसा. विषय आयचो पयलो जो आसा, मला वाटतं आपण डायजेस्टिव्ह प्रॉब्लेम्सनी सुरू करूया. चालेल. 2 गोष्टी आहेत, रादर 3 गोष्टी आहेत. पहिली गोष्ट म्हळ्यार आम्ही बरें खाल्लें जाल्यार ते डायजेस्ट कशें करप. दुसरी गोष्ट, जंक फूड जे आता आमची लायफस्टायल जाला ते खाल्ले जाल्यार ते पचोवप कशें. आणि मला वाटतं इलेक्शनचा सीझन आहे, राजकारणी आणि पार्ट्यांकडून आपण वेगवेगळे आश्वासन ऐकले, तर ते कसे डायजेस्ट करू. बट तो म्हाका दिसता वेगळो विषय आसा. आय वूड आस्क यू फर्स्ट क्वेश्चन इज, आपण बरं खाल्लं, चांगलं गुड हेल्थी डाएट खाल्लं तर ते पचवायचं कसं? सगळेजण गुड हेल्दी डाएट हे खातातच. हं. सगळ्यांना असं तर वाटतच असतं की आपण जे खातो ते सगळ्यात हेल्दी आहे आणि ते सगळ्यात चांगलं आहे, आणि आवर्जून असं लोक सांगत असतात की आम्ही सगळी काळजी घेतो. पण तरीसुद्धा ह्या आत्ताच्या जगामध्ये देर आर 3 एनिमीज दॅट इज हरी, वरी अँड करी. हरी, hurriedly eating; curry, spicy eating; and worry. Worry is the largest enemy, you can say. So these 3 enemies, they are killing us. So they are killing us in the manner of digestion, because whatever you are eating, that is either hurriedly eaten or with worry or with hurry. So these things are to be avoided, though you are eating properly. Then the digestion problems will reduce. मी जसं तुम्हाला विचारलं की गुड डाएट इज ऑल्सो रिक्वायर सर्टन डिसिप्लिन इन लाईफ टू डायजेस्ट. Yes. दुसरी गोष्ट आहे की आपण जे आपलं जंक फूड खातो, म्हणजे मला वाटतं आपण असं बाहेर निघालो तर मला नाही वाटत आपण हेल्थी खाऊन घरी येतो, एक्सेप्ट मे बी सॅलड्स. आय डोंट इवन नो वेदर यू कॅन कॅटेगराइज आउटसाइड फूड एज हेल्थी सॅलड whatever. I want to ask you, in this वेफल का जमाना, in this चिप्सचा जमाना, in this चायनीजचा जमाना, and आउटडोर इटिंग जो आता आपल्या लाईफस्टाईल झाली, ते आपण कसं आपण पथ्य पाळू शकतो जेणेकरून आपली डायजेस्टिव्ह सिस्टम, विच इज द मोस्ट इम्पॉर्टंट थिंग, जी आपण काळजी घ्यायला पाहिजे, त्याची काळजी कशी घ्यावी? डायजेशन सिस्टीमची काळजी घेणं म्हणजे आता आपण सगळ्यांनी, तुम्ही आता जे काय सांगितले, सगळे जे काही नावं घेतली, आपण आपल्या पोटाचं युनिव्हर्सल डस्टबिन करून टाकलेलं आहे की जगामध्ये जे जे काय आहे ते आपण खाल्लंच पाहिजे आणि ते पचवलंच पाहिजे, असा आपला एक माइंडसेट होऊन गेलेला आहे. परंतु त्याच्यामध्ये नाकारताही येत नाही की आपलं आउटिंगही वाढलेलं आहे, आपल्याला बाहेरचं खावंही लागतं. आणि यू से की सॅलड्स आर हेल्दी, विच इज नॉट ॲक्च्युली. तर ह्याच्यामध्ये कसं आहे की हायली प्रोसेस्ड फूड जे आहे ते अवॉइडच करायला पाहिजे. वॅफल्स जे आहे ते सगळे पुरेपूर मैद्यानं बनलेले असतात, ते अवॉइड केलेलेच चांगले. बट इफ यू वॉन्ट टू ईट इट, तर त्यावेळेला पोर्शन कमी करणं, म्हणजे पूर्ण एक वॅफलचा सेट घेऊन तो पूर्ण खाणे, तो जिरवणे, दिस इज नॉट गुड. तुम्ही थोडंसं टेस्टसाठी खा, थोडं टेस्टसाठी खा, आणि बाकीचं जे काही जेवण आहे ते आपलं हेल्दी, व्यवस्थित शिजवलेलं आणि ज्याच्यामध्ये पुरेपूर सगळे पौष्टांक जे आहेत ते असणं हे फार गरजेचं आहे. आणि त्याच्यामध्ये आपण कसं आहे की सगळा अभ्यास करून व्यवस्थित आपलं आउटिंग आणि आपलं जे काही लाईफ आहे, म्हणजे आपलं एक लाईफ वर्क बॅलन्स म्हणा किंवा फूड लाईफ बॅलन्स म्हणा, हा आपण तो ठरवला पाहिजे की कसं खायला पाहिजे. तर माझ्या आरोग्य मंत्र ह्या पुस्तकामध्ये मी काय खायला पाहिजे आणि काय नाही याची एक जंत्री लिस्ट दिलेली आहे. तर ते तुम्ही वाचलीत तर त्याचा फायदा निश्चितच होऊ शकतो. ओके. मला वाटतं इवन लास्ट टाइम जेव्हा आपण ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण लोकांकडे पोहोचलो, तेव्हा बऱ्याचशा लोकांनी आम्हाला विचारलं की तुमचं पुस्तक इंग्लिश आणि मराठीत होतं तेव्हा, जेव्हा आपण लास्ट भेटलो.
खूप जणांनी विचारलं की आपण हे पुस्तक कुठे घेऊ शकतो आपण. आय थिंक इफ यू कॅन मेक इट अवेलेबल हिअर इन येस, गोवा, येस. स्पेशली आपण जेव्हा विजन हॉस्पिटलमध्ये हो, हो. भेट द्यायला येतात तेव्हा आय थिंक पीपल कॅन पिक इट अप. येस. आता आपण कोर मुद्द्याकडे जाऊया. आपण म्हणतो की डायजेशन आणि डायजेस्टिव्ह प्रॉब्लेम, आणि इफ यू वॉन्ट टू ब्रीफ मी, समराइज मी आपल्या व्ह्युअर्सला, की हे डायजेस्टिव्ह प्रॉब्लेम्सचा युनिव्हर्स जो आहे, जो आपण म्हणतो की आपण डस्टबिन करून टाकला हो, आता, हो, हो. तो युनिव्हर्स काय आहे डायजेस्टिव्ह सिस्टम प्रॉब्लेम्स? आपला रिजनल आहार जो असतो, आता स्पेशली इथं गोव्यामध्ये आपला भातावरती भर असतो, पण सगळे जगभराचे लोक सांगतात की भात खाऊ नका, त्यानं वजन वाढतं, शुगर होते वगैरे. तर तसं नाही आहे. आपला जो DNA आहे तो आपल्या पूर्वजांनी जे काही खाल्लं असेल, आपल्या आईनी जे काही खाल्लं असेल त्याप्रमाणे बनलेला असतो. आणि आपल्यालाही लहानपणापासून आपण जे खाऊन मोठे झालेलो आहोत त्या आहारावरतीच आपली बॉडी बनलेली असते, आपलं शरीर बनलेलं असते. त्यातला कण अन कण त्या आहारावरती जिवंत असतो आणि तो आयडेंटिफाय करतो. कधी-कधी आपल्याला असं होतं, की आपण आजोळी गेल्यावरती त्या घराचे जे वाइब्स असतात ते बघून आपल्याला खूप समाधान वाटतं. तसंच जेवणामध्येही आहे. असे काही जेवणाचे घटक असतात. आता वरण, भात, तूप, लिंबू हे जे काय आहे, तुम्ही जर लहानपणी असताना आजोळी आपल्या आजीच्या बरोबर हे जर का आहार खाल्लेला असेल आणि आत्तासुद्धा तुम्ही तो खाल्लात, तर तो सेम वाइब तुम्हाला येणार. तर इट्स अ पार्ट ऑफ युअर DNA. तर तुम्ही आपला जो पारंपरिक आहार आहे, आपला रिजनल आहार जो आहे त्याला धरून राहिलं पाहिजे. आता दक्षिण महाराष्ट्रीयन, उत्तर कर्नाटकीय आणि गोवा ह्याचं जे सुरेख मिश्रण आहे ते म्हणजे आपल्या जे जेवणाचं ताट वाढलं जातं त्याच्यामध्ये आहे. तसा आहार तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा. जेवणाच्या ताटातली उजवी डावी बाजू सांभाळण्याचा प्रयत्न करा. आपल्यामध्ये पूर्वी भाकरी खाल्ली जायची, भात खाल्ला जायचा, पण चपाती आणि फुलके वगैरे जे किंवा रोटी आताची जी काय आलेली आहे, इट इज नॉट अवर्स. ते सगळं नॉर्थ इंडियाचं आहे. तर ते तुम्ही ते पचवण्याचा प्रयत्न करताय, पण तुमचा DNA त्याला साथ देत नाही आणि त्याच्यामुळं पचनाचे आजार होतात. तर आपण प्रत्येकानं हे पाहिलं पाहिजे, की आपला आधीचा आहार काय होता आणि त्याचा आपण बॅलन्स कसा करू शकू. वीकेंडला तुम्ही बाहेर जेव्हा खाता, त्यावेळेला आवर्जून असं खा, की जे तुम्ही प्रोसेस्ड फूड खाणार असाल, चीट डे जर का असेल, तर तो कमीत कमी खाल्ला पाहिजे. थोड्या पोर्शन्समध्ये खाल्ला पाहिजे. सॅलड आता तुम्ही मगाशी जे काय म्हटलं, सॅलड खूप मी खाल्लं म्हणजे मी हेल्दी होईन, माझं वजन कमी होईल, हा जो एक लोकांच्यामध्ये एक तसा गैरसमज आहे. सॅलड एकतर ते कच्चं असतं, पूर्णतः कच्चं असतं. आपलं शरीर इतकी उत्क्रांती होत आलेली आहे, की पूर्णतः कच्चा आहार आपलं शरीर अजूनही पचवू शकत नाही. तर त्याच्यामध्ये सगळं कच्चं अन्न असतं. वरनं जे सिझनिंग केलं जातं त्यात आपण आजकाल मेयोनीज वापरतो, जे प्रोसेस्ड असतं. आपण आपलं जे पूर्वापार चालत आलेलं तूप आणि जे काही कच्च्या घाण्याचं तेल आहे ते विसरलेलो आहोत. तर त्याच्यामध्ये जे काही नॅचरल इन्ग्रेडियंट्स असतात, जे पॉलिसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड्स असतात, ते आपल्या शरीरासाठी, आपल्या केसांसाठी, आपल्या त्वचेसाठी आणि आपल्या डोळ्यांच्या म्हणजे विजनसाठी हे फार उपयुक्त असतात. तर ते आपण विसरून गेलोय. आणि त्यांचं मेयोनीज आणलं आपण, ते प्रोसेस बटर आणलं, चीज आणलं आणि ह्या गोष्टी कसं आहे आपल्या पचवण्यासाठी आपल्याला आपली पचनशक्ती अपुरी पडते. त्यामुळं आपले पूर्वापार पदार्थ जे आहे ते जेवणात ठेवणं खूप आवश्यक आहे. आठवड्यातनं एखाद्या वेळेस बाहेर खाण्याला हरकत नाही. पण आता सध्याला जे पचनाचे विकार जे आहेत, तुम्ही आता म्हणजे प्रश्न विचारला त्या प्रश्नाकडे मी येते. तर त्याच्यामध्ये इसोफजायटिस म्हणजे अन्ननलिकेचा दाह, गॅस्ट्रायटिस म्हणजे स्टमक जे जिथं अन्न जाऊन पोचतं पहिल्यांदा आणि साठतं, ते स्टमक त्याचा दाह, त्याला गॅस्ट्रायटिस म्हणतात. आणि मग त्या स्टमकमधनं आतड्यांमध्ये जाणं म्हणजे जे डिओडेनम असतं, जे लहान आतड्याचा पहिला भाग असतो, त्याचा दाह. ह्या 3 गोष्टी माणसाला खूप त्रास देतात. तर ह्या 3 गोष्टी कशा असतात, काहींना खाण्यामुळं त्रास होतो, काहींना न खाल्ल्यामुळं त्रास होतो. तर ह्या गोष्टी टाळायच्या असतील तर आपल्या जेवणामध्ये मसाल्यांचा वापर हा मर्यादित आणि चांगल्या रीतीनं व्हायला पाहिजे. मसाल्यांच्यामध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर असतात, पण तो भरपूर घातला की त्याचं विष होतं, ते टॉक्सिक होतं. त्यामुळं ते बॅलन्स असणं आवश्यक आहे. त्याच्याबरोबर दही, ताक, तूप, दूध ह्या गोष्टींचा जेवणामध्ये समावेश असणं गरजेचं आहे. वजन का वाढतं तर जास्त खाल्ल्यामुळं. नॉर्मल व्यवस्थित पोर्शन्समध्ये जर का आपण जेवलं तर ते वजन अजिबात वाढणार नाही. थोडक्यामध्ये मजा असावी असं आपले पूर्वीचे लोक सांगायचे आणि ते फरक बरोबर आहे, अगदी खरं आहे. तर त्याप्रमाणे आपला आहार असला पाहिजे, तर डॉक्टरांची गरज लागणार नाही. हे मी माझ्या व्यवसायाच्या विरुद्ध जाऊन बोलते, परंतु आपण हेल्थवरती बोलत आहोत, त्यामुळे हे फार आवश्यक आहे. मला वाटतं ही जनहितार्थ मेसेज आहे तुमची. बरोबर. बट आय थिंक बरेच आम्ही डायजेशन ज्यांना म्हणतात त्यांना एक विषय येतात की आम्ही आता दोघांना म्हटले की खाल्ले जाल्यारूय त्रास, न खाल्ले जाल्यारूय त्रास. मसाल्यांची नावाचं वाचा ना. बट
खाल्ले न खाल्ले एक गजाल जी जाता ती म्हळ्यार एसिडिटी. आता एसिडिटी इज समथिंग की आपलं एकदम स्ट्रेस बेसिक. स्ट्रेस एकदम होतो. एकदम पूर्ण सिच्युएशन चेंज होते. आपला मूड खराब होतो. अँड बट हे एसिडिटी वेदर यू ईट एक्सेसिव्ह ईटिंग और वेदर यू डोंट ईट एनिथिंग, येस. हे एसिडिटीचा काय भाग आहे आणि हाऊ डू वी अवॉइड गेटिंग दिस एसिडिटी? ॲसिडिटी जी होते ती पोटातलं तुमचं जे पचवणारं आम्ल असतं, ॲसिड जे हम्म, असतं ते जास्त झाल्यामुळं होतं. हम्म, मग तुम्ही वेळेत न खाल्लं तरी ते आम्ल साठून राहतं, हम्म, पोटामध्ये ॲसिड साठून राहतं, त्यानं ॲसिडिटी होते. किंवा तुम्ही अथवा तद्वा अतिशय असं काहीतरी वेगळं खाल्लं हम्म, तरीसुद्धा ॲसिडिटी होते. मग काय करायचं, तर त्याला उत्तर आहे बॅलन्स. हम्म, म्हणजे वेळेत जेवणं, 2 जेवणांच्या मध्ये फार वेळ न ठेवणं हम्म, आणि जेव्हा आपण जेवतो तेव्हा जरासं 2 घास कमी जेवणं, हम्म, हे अव्हॉइड करण्याचं त्याचं एक साधन झालं. आणि जेव्हा ॲसिडिटी होते तेव्हा घरगुती उपाय म्हणजे दूध घेणं किंवा लंघन करणं म्हणजे हम्म, उपवास करणं. मग उपवासामध्ये काय तर जास्तीत जास्त पाणी पिणं, नारळ पाणी वगैरे पिणं, हम्म, कोकमचं सरबत घेणं किंवा सोलकढी मिरची न घालता घेणं, ह्यानं ॲसिडिटी बरीचशी कमी होऊ शकते. हम्म. सो आपण जे ट्रायड अँड टेस्टेड फॉर्म्युला आहे की गेलो आपण पाऊच आणला, मी नाव नाही घेत कंपनीची, पण आपण ते पाऊच घेतलं घातलं आणि आपल्याला जरा चांगलं वाटतं. इज इट गुड टू गेट रिड ऑफ कधीतरी ऍसिडिटी? घेण्याला हरकत नाही, कारण ते ॲसिड कमी करायसाठी आपण त्याच्यामध्ये अल्कली घालतो, म्हणजे सोडा घालतो. मग सोड्यानं ॲसिड नलिफाय होतं, न्यूट्रल होतं आणि तात्पुरता आराम मिळतो. पण ते जर का तुम्ही सारखंच घेत असाल, तर पोटामधला जो चांगला फ्लोरा असतो बॅक्टेरियांचा, जे अन्न पचन करतं, तो फ्लोरा डिस्टर्ब होतं आणि त्याच्यामुळं पुढचे विकार होतात. म्हणजे कधी-कधी वारंवार शौचाला लागणं, लूज मोशन्स होणं किंवा सारख्या ढेकरा येणं, पोट डबं होणं, गुबारा धरणं, शौचाला साफ न होणं, ह्या सगळ्या गोष्टी मग ह्या जास्तीच्या अल्कली घेण्यानं म्हणजे ते इन्स्टंट पाउचनं जे होतं, ते त्यानं होतं. ते काही कायमचं उत्तर नाहीये. कधीतरी एखाद्या वेळेस घ्यायला काही हरकत नाही. ओके, मी अजून एक विचारतो तुम्हाला, की तुम्ही म्हटलं की दोन जीवनामधलं आपलं अंतर बघायला पाहिजे. आपली लाईफस्टाईल एवढी अशी झालीत कॉम्प्लिकेटेड, मला वाटतं बऱ्यांचीच झाली असेल, की आपण टाइम टू टाइम आपलं जेवण नाही होत. मग असं मला एक कोणी सांगितलं, की एव्हरी 3 अवर्स यू ईट समथिंग. प्रत्येक 3 तासात जर तू काही खाल्लं, पोटाला शांत ठेवलं, तर इज इट अ गुड ॲडवाइस टू बी टेकन? तसं पाहिलं गेलं तर आपला DNA हा जो आहे, हा फॉरेस्ट वॉन्डरर्स आहे. म्हणजे आपले पूर्वज वानर होते हं, आणि ते जेव्हा भूक लागेल तेव्हा समोर जर का काय मिळालं तर ते खात होते, खात. पुन्हा पुढं जात होते. हं, तर आपल्याला आता हे 2 वेळा जेवायचं किंवा हं, दर 2 तासांनी जेवायचं किंवा मग इंटरमिटंट फास्टिंग आलं, की 8 तासाचा, 10 तासाचा, 14 तासाचा एवढा गॅप ठेवायचा आणि मग खायचं. हं, याच्यामध्ये असं होतं, की मग ते तुम्ही शेवटी त्या जेवणाची जे आपण अन्न हे पूर्ण ब्रह्म म्हणतो, हं, ते पूर्ण ब्रह्म बाजूला राहून त्याचा अर्धा ब्रह्म झालेला आहे आणि त्याच भ्रमात आपण राहतो आहोत. हं, पण मला पर्सनली असं वाटतं, की जेव्हा आपल्याला भूक लागते, त्यावेळेला 2 घास कमी खावेत आणि ज्यावेळेला आपल्याला वेळ मिळतो, हं. आता कसं झालंय, की आपलं लाईफस्टाईल असं झालेलं आहे, की कधीही वेळ मिळतो आणि कधीही खाऊ करेक्ट. शकतो. कधी-कधी जेवणांमध्ये जास्तीत जास्त अगदी 12 तासाचा सुद्धा वेळ राहतो. तर हं, त्यावेळेला सगळ्यात चांगलं उत्तर जे आहे हे मिलेट्स आहे. हं, आपल्याला आता मिलेट्ससाठी जे आपलं सरकार पण काम करत हं, आहे, तर ते आपण भारतीय लोक जे आहोत, हे पूर्वापार आपण मिलेटची शेती करत आलो आहोत आणि हं, मिलेट्सची खाणं खात आलेलो आहोत. हं, तर ते जर का तुम्ही घेतलं, तर तुम्हाला फार वेळ जेवणाची म्हणजे भुकेची जाणीवसुद्धा होत नाही. मग आता त्याच्यामध्ये ज्वारीची भाकरी आली हं, किंवा नाचणीची भाकरी आली. हे जे एकदल धान्य आहेत, ती जर का आपण घेतली, तर तो हंगर आणि सटायटी म्हणतात त्याला. म्हणजे हं, भूक लागणं आणि त्या भुकेचं शमन होणं. हं, ह्या ज्या 2 गोष्टी आहेत, त्याच्यावरती बराचसा कंट्रोल येतो आणि त्यानं मन तुमचं शांत झालं, की तुमचे पचलेले जे रॅडिकल्स असतात, त्याचं हं. फॅटमध्ये रूपांतर जास्त होत नाही. करेक्ट. तर ते तुमच्या शरीरामध्ये व्यवस्थित टॉक्सिक न होता ते सगळे जे पदार्थ आहेत, ते फिरत राहतात. तर आपण तर जे बदाम वगैरे म्हणतो की सुपर फूड. सो आय थिंक हां, मिलेट इज अ सुपर फूड, मिलेट इज अ इंडियन सुपर फूड. सुपरफूड, इंडियन सुपरफूड. बरं, एक ना मला एक खूप प्रश्न आहे मोठा इम्पॉर्टंट, की मी बरेचदा एक स्मॉल मार्केटमध्ये किंवा अजून कुठे असे ॲड्स बघितलेत, विच सेज पायल्स, फिशर्स, फिस्टुलास ट्रीटमेंट अँड ऑल दोज थिंग. ज्या रीत्या ती ॲड असते आणि ज्या लोकेशनवर असते, ते मला जरा ती एंटायर फिशी वाटते. बट इफ लोकल कॉमन माणसाला जर तुम्ही एक्सप्लेन कराल, की व्हॉट इज द डिफरन्स रादर बिटवीन पायल्स, फिशर्स अँड फिस्टुलास,
काय आहे इन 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 सिम्पल लँग्वेज? पूर्वीपासून हा एक टॅबू आहे, की ह्या आजारांवरती जास्त बोललं जायचं नाही. कारण माणूस लाजेकाजेस्तव ह्या गोष्टी बोलत नाही. आता कसं आहे, की मग ते त्यावेळेला गुपचूप जाणं, गुपचूप त्याच्यावरती उपचार करणं आणि आपल्याला काहीतरी फार मोठा आजार झालेला आहे, असं समजून हे लोक बोलायचेच नाहीत. आणि तुम्ही बोललंच नाही तर डॉक्टरना समजणारच नाही आणि समजलंच नाही तर त्याचे उपचार होणारच नाहीत. करेक्ट. त्यामुळं मला आताच्या पिढीचा फार अभिमान वाटतो, की आजची पिढी जी आहे ती आपल्या इश्यूजबद्दल न लाजता बोलते आणि ते न लाजता सांगते. तर डॉक्टरांच्या समोर तुम्ही कोणतेही विषय असे जे काही असतात ते सांगायला अजिबात कचरू नका, घाबरू नका. स्पष्ट होऊन बोलले पाहिजेत, स्पष्ट होऊन चेकिंग करून घेतलं पाहिजे, तर तुमचा आजार हा व्यवस्थित बरा होईल. तर हे पूर्वीची गोष्ट झाली. आताच्या गोष्टींमध्ये ह्याच्यामध्ये तिन्ही ज्या डिफरन्सेस आहेत, हे सगळे मोशनच्या जागी होणारे आजार आहेत. त्याच्यामुळे जास्त बोललं जात नाही. परंतु पाईल्स जे आहे ते मोशनच्या जागी एक प्रकारचा मोड येतो आणि तिथून कदाचित ते कधी-कधी फुटून त्यातनं रक्तस्राव होऊ शकतो. मोशनला स्वच्छ होत नाही, पोट साफ होत नाही आणि तो एक सततचा आजार होऊन बसतो आणि अवघड जागेचं दुखणं असं जे काही म्हटलं जातं, तर इथं अगदी खरं आहे ह्याच्यामध्ये. तर विशेषतः स्त्रियांनी आपले हे प्रॉब्लेम्स जे असतील ते व्यवस्थित डॉक्टरना सांगितले पाहिजेत. फिशर जे काय आहे, तर फिशरचा अर्थच त्या शब्दाप्रमाणेच आहे, की क्रॅक्स. तर ते मोशनला हार्ड झाल्यामुळं अगदी घट्ट जर का पोट साफ होत नसेल, घट्ट होत असेल, तर त्याच्यामुळे कचरे पडतात, क्रॅक्स पडतात आणि त्याला फिशर म्हणतात. आणि फिशुला म्हणजे इट इज अ अनयुज्युअल पॅसेज बिटवीन द आतड्याचा शेवटचा जो भाग आहे, त्याच्यापासून त्वचेवरती दुसरा एक वेगळाच पॅसेज तयार होतो आणि त्यातनं मग ती जी काही घाण असते ती बाहेर पडायला लागते. आणि इट इज व्हेरी डिस्टर्बिंग. त्यांना माणूस अक्षरशः म्हणजे डिस्टर्ब होऊन जातो. मग त्याला सर्जरीज केल्या जातात. पण हा फिशुला असा आहे, की तो सर्जरीज करून त्याला बायपास करून आणि दुसरीकडनं तयार होतो. तर इथं उपयोगी होते ती होमिओपॅथी. ह्या वेळेला ह्या तिन्ही आजारांच्या वरती पूर्णतः क्युअर जे आहे ते होमिओपॅथीनं होतं. स्ट्रक्चरल प्रॉब्लेम असला तरी, फंक्शनल प्रॉब्लेम असला तरी तो होमिओपॅथीनं पूर्ण क्युअर होतं. त्यामुळं इथं ह्या डायजेशनच्या अगदी प्रोसेसमध्ये म्हणजे तोंडापासनं ते शेवटच्या एंडपर्यंत जे जे विकार पचनसंस्थेचे होतात त्याच्यावरती होमिओपॅथी अत्यंत गुणकारी आहे. विदाऊट साईड इफेक्ट्स आहे. आणि लोक म्हणतात की त्याला फार दिवस तुम्हाला ट्रीटमेंट घ्यायला लागेल. होमिओपॅथीवरती एक शिक्का बसलेला आहे. टाइमलाईन त्याची जास्त येस, असते. तसं नाहीये, की इट टेक्स केअर प्रोव्हायडेड यू टेक द मेडिसिन प्रॉपरली अँड इन टाईम. काही लोक काय करतात, 1-2 दिवस घेतात छानपैकी औषध आणि नंतर मग विसरून जातात आणि म्हणतात की आम्हाला फार दिवस घ्यायला लागलं. तर ते टाईम स्पॅन जे आहे हे पेशंटकडनं कधी-कधी वाढवलं जातं. होमिओपॅथीकडनं किंवा डॉक्टरांच्याकडनं नाही. बट मला एक डॉक्टर अजून एक जे तुम्हीच म्हणालात की त्या होमिओपॅथीवर एक शिक्का आहे की टाइमलाईन जास्त लागते. ॲलोपॅथीमध्ये इमिडिएट रेमेडी आहे आपल्याला. होमिओपॅथीमध्ये जरा टाइम लागतो. बट इज इट करेक्ट मी इफ आय एम रॉंग, इज इट दॅट की ॲलोपॅथी आपल्याला वरच्यावर ट्रीटमेंट करतो आणि इट फिक्सेस दॅट पर्टिक्युलर मोमेंट. होमिओपॅथी टेक्स अ लिटल मोर टाइम, जास्त वेळ घेतो आपण आणि त्याच्यानंतर ते क्युअर आतनं करतो. सो अँड यू गेट रीड ऑफ द प्रॉब्लेम from where it has started. येस. Is it true? यू आर राईट इन टू सम एक्सटेंट. मी कुठल्याही पॅथीला कमी लेखत नाही. ॲलोपॅथीचे त्याचे फायदे आहेत. म्हणजे जेव्हा अर्जन्सी असते किंवा इमिजिएट तुमचं पेन थांबवायचं आहे किंवा इमिजिएट तुम्हाला रिझल्ट पाहिजे आहे, त्यावेळेला ॲलोपॅथी लागू पडते. पण पहिल्या स्टेज नंतर ॲलोपॅथी सारखी घेतली की त्याचे साईड इफेक्ट पुढे यायला लागतात आणि इट इज नॉट मी सेईंग, इट इज व्हॉट पीपल से. तर त्यावेळेला जे काय आहे की आजार हा पूर्णतः बरा होण्यासाठी होमिओपॅथी जी आहे ती तुमच्या व्हायटल फोर्सचा उपयोग करते. म्हणजे तुमची जी अंदरुनी एनर्जी आहे त्या एनर्जीवरती काम करून ती एनर्जीच तुम्हाला हिलिंग करायला भाग पडते. आपण आता सध्या आपण जे म्हणतो की तुमचे वाइब्स पॉझिटिव्ह आहेत, तर प्रत्येकाचे वाइब्स पॉझिटिव्ह असतात, पण त्या पॉझिटिव्हिटीमध्ये बदलण्यासाठी होमिओपॅथी हेल्प्स. ओके. अजून एक गोष्ट जी डायजेशनलाच निगडीत आहे इज लिव्हर. आता गोव्यात आपला लिव्हर प्रॉब्लेम म्हणजे एकच, कारण आपल्याकडे एक गोष्ट स्वस्त आहे आणि त्यातनं जास्त जे आजार होतात ते लिव्हरचे तेच आजार होतात. लिव्हर डिझिजेस जेव्हा आपण म्हणतो आणि विथ रिस्पेक्ट टू डायजेशन, तर काय वेगळे प्रॉब्लेम्स आहेत की आपल्याला हा समज व्हॉट आय एम सेइंग इज करेक्ट? येस. लिव्हरचे प्रॉब्लेम म्हणजे डायरेक्टली लिंक टू अल्कोहोल असा एक समज असतो.
पण फक्त अल्कोहोलमुळं लिव्हर डॅमेज होत नाही, तर त्याला बऱ्याच गोष्टी कारणीभूत असतात. लिव्हर ही आपल्या शरीराची केमिकल फॅक्टरी असं म्हटलं जातं. म्हणजे हं, शरीरातले हार्मोन्स असतील किंवा एन्झाईम्स असतील, जे पाचक रस असतील, ते हं, सगळे लिव्हरमध्ये तयार होतात. काही ठराविक जे आहे ते आतड्यांमध्ये सुद्धा तयार होतात. पण मेजॉरिटी वाईज हं, ते लिव्हरमध्ये तयार होतात. आणि अल्कोहोलपेक्षाही एक मोठा मारक असा एक घटक आहे, हं, ते म्हणजे कार्बोहायड्रेट्स. हं, आजकाल आपला जो शुगरचा इंटेक आहे, हं. साखर जी सगळ्यामध्ये असते, आता बेकरी फूड असेल किंवा करेक्ट. आर्टिफिशियल फ्लेवर्ड कलर्ड कोल्ड ड्रिंक्स असतील, हं, ते सगळे घटक जे आहेत आणि जे तयार प्रोडक्ट आपण पॅक्ड जे टीन प्रोडक्ट जे घेतो, त्यामध्ये सगळ्यामध्ये खूप साखर असते आणि हं, ती साखर जेव्हा डायजेस्ट होते आपल्या शरीरामध्ये, ती जेव्हा एक्सेस होते, तर त्याचं पूर्णतः रूपांतर हे फॅटमध्ये होतं. हं, आणि ते फॅट जे आहे तुमच्या शरीरात साठतं, तसंच ते तुमच्या लिव्हरमध्ये पण साठतं. आणि देन कम्स फॅटी लिव्हर. फॅटी लिव्हर झालं की मग तुमची बॉडी सगळी सुस्तावते. मग त्याच्यामधनं पचन सुस्तावतं, तुमची हालचाल मंदावते. मग शरीरामध्ये कार्डियक प्रॉब्लेम्स येतात, म्हणजे हार्टचे प्रॉब्लेम्स हं, येतात. कधी-कधी डायबिटीज होतो, प्री डायबिटिक होतो माणूस. स्थूलता येते, पोट दिसायला लागतं. ह्या सगळ्या गोष्टी फॅटी लिव्हरकडनं हळू सुरू हं, होतात. आणि त्याच्यामध्ये भर जर का पडली आहे, तर ते तुमची लाईफस्टाईल जर चांगली नसेल, तुमचं जेवण जर वेळच्या वेळी नसेल, खूप टेन्शन असेल, तुम्ही व्यायाम करत नसाल आणि त्याबरोबर जर का दारू पीत असाल, तर त्यामध्ये तुम्हाला मग ते सिरोटिक लिव्हर होतं. म्हणजे ते हं, लिव्हरची पूर्ण जाळी तयार होते. त्याचा जो मूळचा जो काही रचना जी असते, ती हं, सगळी बिघडून जाते आणि त्यामधनं सिरोसिस ऑफ लिव्हर होतो. मग लिव्हर फेल्युअरला ती गोष्ट जाते. हं, पण हे फार सीरियस घ्यायला पाहिजे. जेव्हा फॅटी लिव्हर होतं, तेव्हाच आपण व्यायाम करायला पाहिजे. तेव्हापासून म्हणण्यापेक्षा आधीपासूनच व्यायाम करायला पाहिजे. हं, माणसाने आपल्या खाण्यापिण्याच्या, राहण्याच्या सगळ्या सवयी बदलल्या पाहिजेत आणि आपण एका हेल्दी लाईफस्टाईलचा अंगीकार केला पाहिजे. मग ते करण्याची प्रत्येकाची एक स्टाईल वेगळी-वेगळी असते. कोणी टीव्ही बघून करतं, कोणी रील्स बघून हं, करतं, कोणी पुस्तक वाचून करतं आणि कोणी फक्त आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये जे काय सांगतात ते सगळं काही करतं. पण त्याच्यामध्ये रॅशनली, सायंटिफिकली जे करायला हं. पाहिजे ते बाजूला राहतं. ओके. दोतोरान कशें म्हटलें की स्टायल वेगवेगळी असतात. दोतोराची एक स्टायल इम्पॉर्टंट आसा. दोतोराक प्रश्न विचारलो तेजें उत्तर मेळटा आनी ताजें क्युअर सुद्दां कितें जें तुमी अवॉयड करूं शकतात तें मेळटा. आय थिंक दोतोरान सगळें तुमकां आन्सर केलें विथ रिस्पेक्ट टू लिव्हर डिसीजीस. आता दुसरा विषय आहे तो कोलायटिस. हे बरेचदा आपण ऐकतो. आता सध्याच्या काळामध्ये तर जास्तच ऐकतो. हे कोलायटिस म्हणजे काय? आणि ह्याच्यावर काय आपला परिणाम होऊ शकतो आपल्या शरीरावर? कोलायटिस म्हणजे आपलं मोठं आतडं जे असतं, हं, ते शरीरानं सगळं अन्न पचवल्यानंतर जो मल राहतो, हं, जे वेस्ट प्रोडक्ट राहतं, त्याला बाहेर पुश करायचं काम करत असतं. हं, आणि त्याच्यावरती खूप रिस्पॉन्सिबिलिटी असते. म्हणजे शरीराला लागणारं पाणी हं, त्या मोठ्या आतड्यातनं शोषून घेतलं जातं. हं, म्हणजे जेव्हा ही प्रोसेस होत असते, जी घाण बाहेर ढकलायची, त्यावेळेला हे चांगलं काम पण होत असते. बॉडी हं, रिसायकल्स. हं, तर ही मोठी गोष्ट होत असते. मग त्याच्यामध्ये कसं होतं, की सतत तुम्ही जर का टेन्शन घेत असाल हं, आणि तुमचा आहार जर का योग्य फायबरयुक्त नसेल, हं, तर त्या फायबर नसल्यामुळं ही प्रोसेस पुढे-मागं होते, व्यवस्थित होत नाही. मग ती फास्ट झाली की हं, लूज मोशन्स होतात, स्लो झाली की कॉन्स्टिपेशन होतं. हं, मग त्याचा बॅलन्स जो ठेवायला पाहिजे, त्याच्यामध्ये 3 कोलायटिस असतात. एक IBS म्हणजे इरिटेबल बाउल सिंड्रोम, जो आपल्या मनाशी निगडीत असतो. हं, ओव्हर सेन्सिटिव्ह लोकांना सतत शौचाला जायची, हं, सकाळच्या वेळेला 3-4 वेळेला मोशन्स व्हायची सवय लागते. हं, काही लोकांना अल्सरेटिव्ह कोलायटिस म्हणजे पोटामध्ये अल्सर्स तयार होतात हं, आतड्यांमध्ये आणि त्याचा कोलायटिस होतो. त्याच्यामध्ये शौचाबरोबर म्हणजे वेस्टबरोबर रक्तसुद्धा पडतं. हं, पोटात दुखतं, वजन कमी होतं, यू कॅनॉट थिंक प्रॉपरली, खूपशा गोष्टी व्हायला लागतात. तिसरा जो आहे हा क्रॉन्स डिसीज, दॅट इज अ ऑटो इम्युन डिसऑर्डर. म्हणजे तुमच्या स्वतःच्याच पेशी स्वतःच्याच पेशींना मारायला लागतात. हं, थोडक्यामध्ये त्यांचं फाईट होतं आणि त्याच्यामध्ये आपलं शरीर सफर करतं. हं, तर दीज आर द डिसीजेस. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात मोठी गोष्ट अशी आहे, की आपली लाईफस्टाईल, सततचं दुःख हं, आणि सततचा विचार ह्या गोष्टी आपल्या मोठ्या आतड्यावरती फार परिणाम करतात. हं, तर ह्याच्यामध्ये सायकोसोमॅटिक फॅक्टर मोठा आहे आणि तिथं होमिओपॅथी फार उपयुक्त आहे. अशा आजारांच्या वरती जिथं IBS होतो, जिथं कोलायटिस होतो, तिथं फक्त शरीराचा विचार न करता त्या माणसाचा विचार करणं फार गरजेचं आहे आणि त्या माणसाच्या वैचारिक पार्श्वभूमीवरती होमिओपॅथिक औषधं खूप चांगली काम करतात आणि दोज आर क्युरेबल डिसीजेस. ॲलोपॅथीमध्ये ह्या गोष्टींची क्युअर नाही आहे. हं,
these are cured in homeopathy. Even cirrhosis of liver, I forgot to say in the prior लिव्हरच्या question ह्याच्यात, की cirrhosis of liver is हम्म. curable in homeopathy. लिव्हर हा एकमेव ऑर्गन असा आहे की पुन्हा रिजनरेट होतो शरीरातला, म्हणजे पुन्हा तो पहिल्यासारखा होऊ होऊ शकतो. शकतो. येस. सो ह्या दोन्ही आजारांमध्ये होमिओपॅथी इज व्हेरी इम्पॉर्टंट अँड व्हेरी हेल्पफुल. ओके, वी आर रनिंग शॉर्ट ऑफ टाइम, बट जायच्या अगोदर मी तुम्हाला एक विचारेन की तुम्ही म्हणालात की द यंगर जनरेशन इज क्वाईट ओपन एक्सप्रेसिंग की आपल्याला काय होतं, कुठे दुखतं, काय डिटेल्समध्ये जातं. आता आपल्याकडे एक नवीन ट्रेंड आलाय तो डिजिटल, म्हणजे आपल्याला काही जरी झालं तर डॉक्टरकडे जायच्या अगोदर आपण आपल्या याच्यावर गुगल कडे जातो किंवा अजून कुठच्या सोशल मीडियावर जातो आणि त्याच्यावर रिसर्च करतो. हे कितपत योग्य आहे? कारण हे मला वाटतं लोकांना ह्याची माहिती असायला पाहिजे. तुम्हाला खरं वाटणार नाही, पण माझ्याकडे येणारे जे पेशंट असतात ते तर एकतर सगळ्या डॉक्टरांच्याकडे जाऊन आलेले असतात आणि गुगलवरती रिसर्च करून आलेले असतात. अँड आय एम हॅपी की त्यांना त्या रोगाची माहिती असते, म्हणजे मला जास्ती त्यांना सांगावं लागत नाही. पण ते जी माहिती आपण गुगलवरती घेतो ती फक्त माहितीपुरतीच मर्यादित असावी असं मला वाटते. ते वाचून जर का तुम्ही ट्रीटमेंट करायला लागलात तर दॅट इज अ रॉंग पार्ट. मग ते कसं आहे की आपण पूजा करताना देवाला नमस्कार करतो हा आपल्याकडनं करतो, पण जेव्हा पूजा सांगायची असते तेव्हा भडजी लागतो. तर ते डॉक्टर्स मला वाटते साधारण आता त्या रूपात जाऊन बसलेले आहेत की म्हणायच्या पुरते डॉक्टर झालेले आहेत. पण ते तसं न होता प्रॉपर ट्रीटमेंट घेणं हे फार गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही भले तुमचा होमवर्क करून या, पण डॉक्टर हा होताना ही हॅज टू गो थ्रू सर्टन स्टडीज एक्सपिरियन्स अँड हिज नॉलेज. तर त्या शास्त्राला काहीतरी एक किंमत असते. एव्हरी मशीन और एव्हरी सायन्स, द मॅन बिहाइंड द सायन्स अँड मॅन बिहाइंड द मशीन इज व्हेरी इम्पॉर्टंट. तर तुमच्या गुगलच्या मागचा मशीन जे आहे ते जरा बाजूला ठेवून खरोखर आपल्याला जे व्हॅल्यू घ्यायला पाहिजे ती त्यातनं घेतली पाहिजे. जिथं सल्ला डॉक्टरांचा घ्यायला पाहिजे तिथं घ्यायलाच पाहिजे. यू कॅनॉट परफॉर्म अ सर्जरी ऑन युअर सेल्फ अँड अ ट्रीटमेंट ऑन युअर सेल्फ. आय थिंक एआयच्या जमान्यात मला वाटतं ह्युमन टच इज वेअर इज मोस्ट इम्पॉर्टंट. मी तुम्ही हा कार्यक्रम संपायच्या अगोदर एकच लास्ट विचारेन की हे सगळं अवॉइड करायला व्हॉट शुड माय व्ह्युअर्स डू? आता हेल्दी फूड इज ए वास्ट सब्जेक्ट, पण तरी बेसिक आपल्या ह्या लाईफस्टाईलमध्ये जेव्हा आपलं जेवण टाइमवर होत नाही, आपलं स्लीपिंग हॅबिट्स चांगले नाहीत, आपण मे बी जेवून डायरेक्ट झोपतो अँड देर इज हेल लॉट ऑफ स्ट्रेस, अशा माय व्ह्युअर्सला तुम्ही, अशा लाईफस्टाईलच्या लोकांना तुम्ही काय सांगाल? आय वॉज एक्सपेक्टिंग दिस क्वेश्चन ॲक्च्युली. चांगला व्यायाम जो तुम्ही इरिस्पेक्टिव्ह ऑफ सीझन, म्हणजे कोणताही हिवाळा, पावसाळा, उन्हाळा असू देत असा करू शकाल असा व्यायाम केला पाहिजे. जिमला जाणं किंवा रनिंगला जाणं हे फक्त एक उत्तर होऊ शकत नाही. तर घरच्या घरी सूर्यनमस्कार करणं, थोडे पॉवर एक्सरसाइज करणं, योगा करणं हे आवश्यक आहे. चालणं इज व्हेरी इम्पॉर्टंट. व्हेरेवर पॉसिबल यू वॉक. आणि त्यानंतर घरचं जेवण हे जे आहे त्याला पर्याय नाहीच आहे. आज स्पेशली मुली असू देत किंवा मुलं असू देत, प्रत्येकाला स्वयंपाक येणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि युअर किचन इज युअर लाईफ यू कॅन से. तर तुम्ही जे काय खाता तसे तुम्ही बनता, त्यामुळं जसं खाता, जे काय खायचं आहे ते व्यवस्थित हेल्दी खाल्लं पाहिजे. हायली प्रोसेस्ड फूड टाळा. मिलेट्सवरती जास्त लक्ष द्या. त्याच्याशिवाय आपलं जे भारतीय अन्न आहे तुमच्या रिजनमधलं ते खा आणि ते जे खाल्लेलं आहे ते पचवायसाठी व्यायाम करा. आणि त्याशिवाय टेन्शनचं जे काय प्रमाण आहे ते कमी करण्यासाठी तुम्ही ध्यान, मेडिटेशन याचा उपयोग करा. आणि आपला योगा ह्याच्यामध्ये पुष्कळशी आन्सर्स दडलेली आहेत, त्याचा वापर करा. अँड होमिओपॅथी इज ॲट युअर यू कॅन से सर्व्हिस. होमिओपॅथी इज ॲट युअर सर्व्हिस अँड दोतोर सोनाली इज ऑल्सो ॲट युअर सर्व्हिस. बरेच जणांचे म्हाका एक क्वेरी असली लास्ट टाइम जेन्ना सीझन सुरू केलो तेन्ना म्हणटाले की दोतोर बेळगावी मेळटा, आमकां बेळगावी वचचें पडटा. पण आता ती गरज ना. दोतोर स्वता भेट दिता गोंयांत आणि विजन हॉस्पिटलांत ती भेट दिता. तुमकां जर कसलेय दुयेंस जर आसात आनी तुमकां जर ताचो होमिओपॅथींतल्यान ट्रिटमेंट करपाक जाय जाल्यार डेफिनेटली कॉल करात, भेट दियात विजन हॉस्पिटलाक. आणि ऑब्वियसली दोतोर जेन्ना येतली तेन्ना तुमच्याकडे कन्सल्ट करतली. जशें दोतोरान सांगलें, ऑब्वियसली सगळ्या दोतोरान सांगलें, बट तिणें स्टार्टिंगाकूच सांगलां की आमचें हें पोट जाला युनिवर्सल डस्टबीन. आता एक चीट डे इज ओके, बट त्या खातीर बाकीच्योय गजाली ज्यो आसा त्यो खूब इम्पॉर्टंट आसा. आणि त्याच बरोबर ही कार्यावळ जी आसा ती पळोवपाची गरज आसा. आमी मेळटले तुमकां फुडल्या विकार एक वेगळो विशय घेवन. ऑब्वियसली आमच्या बरोबर आसतली दोतोर सोनाली सरनोबत. तोपर्यंत खंयच वचनाकात, पळयत रावात.